जय सद्गुरू। माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज मी छान खमंग असा कुरकुरीत पापलेट बनवणार आहे। चला तर आपण रेसिपी पाहू। हे साहित्य स्वच्छ धुवून घेतलेला पापलेट आहे, हे कोकमाचा आगळ आहे, हे चिकन मसाला, हळद, लाल तिखट, हे बेडकी मसाला, मीठ, आलं लसणाची पेस्ट म्हणजे हिरवं वाटण, आलं लसूण मिरची कोथिंबीर हे आहे पेस्ट, आणि हा आहे रवा। हे सगळं साहित्य पापलेटला लावून घेणार आहोत। आधी आपण कोकमाचा आगळ टाकू, आणि नंतर मीठ लावून घेऊ, नंतर हे आलं लसणाची पेस्ट, आणि हे बाकीचे सगळे मसाले आपण एकत्र करणार आहोत। आपण हे सगळे मसाले मिक्स करून पापलेटला लावून घेणार आहोत। आणि आतमध्ये पण आपण व्यवस्थित भरायचा, व्यवस्थित मसाला लागला पाहिजे। असा हा आपला मसाला लावून झालेला आहे। आपला असा मसाला लावून झालेला आहे, आणि हे आपण 10 मिनिटे ठेवणार आहोत। आता आपल्या पापलेटला मसाला लावून 10 मिनिटे झालेला आहे, आणि इथे आपण रवा ठेवला आहे, आणि इथे पॅन मध्ये तेल तापत ठेवले। आपण आता हे व्यवस्थित रवा लावून घेऊ। व्यवस्थित रवा दाबून घ्यायचा। आपण असं सोडायचं। आता हे आपण एक साइड 5 मिनिटं फ्राय करून घेणार आहोत, आणि 5 मिनिटं एक साइड तळून घेणार आहोत, आणि मीडियम गॅस ठेवायचा। जास्त फास्ट ठेवायचं नाही, मच्छी करपते। आपण आता मच्छी पलटी करून घेणार आहोत। दुसऱ्या साईडने पण आपण छानपैकी खरपूस तळून घेणार आहोत। आपली मच्छी छान अशी फ्राय झालेली आहे। आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते। आता आपले असे पापलेट तयार झालेला आहे। तर तयार आहे आपला खमंग कुरकुरीत पापलेट फ्राय। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा। ही पापलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा। धन्यवाद।